नमस्कार, मी आरती सावंत अन्नपूर्णा चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. संध्याकाळची वेळ झालेली आहे. दिवाबत्ती लावून घेतलेली आहे आणि देवाला नमस्कार करून आता मी थोडा वेळ बाल्कनीमध्ये आलेली आहे. आता रात्रीची जेवणाची सुरुवात करूया. तर चला तर मग आज मसूर पुलाव बनवलेला आहे. एकदम गरमागरम घरच्याच साहित्यात आणि हा बासमती तुकडा तांदळाचा मी मसूर पुलाव बनवलेला आहे. इतका मोकळा आणि झटपट होणारा हा मसूर पुलाव आहे आणि गरमागरम असा खाल्ला तर मन आणि पोट तृप्त होतं. तर कोशिंबीर ही माझ्या नवऱ्याने बनवलेली, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि दही घालून, आणि ही तिखट मिरची आहे आणि हे पापडसुद्धा आहेत. तर तळलेले हे पापड, वा, हे रात्रीचं जेवण मसूर पुलाव. तर चला तर मग सुरुवात करूया. एक मी मोठा कांदा घेतलेला आणि जसं तुमची क्वांटिटी आहे त्याप्रमाणे तुम्ही कांद्याचं प्रमाण घ्या. मी 3 माणसांसाठी एक मोठा कांदा घेतलेला आहे. आपल्याला कांदे कापायचे आहेत. जर तुम्हाला चिरायचे असेल बारीक असे तरी चालेल. आणि मी 2 लहान टोमॅटो होते म्हणून मी 2 घेतलेले आहेत. जर मोठा असेल तर तुम्ही 1 घ्या आणि असे उभे कापा किंवा कसे तुम्हाला जसे आवडेल तसे तुम्ही कट करा. तर मी टोमॅटो चांगला कट करून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता पातळ असे कापलेले आहेत. त्याचबरोबर आलं घ्यायचं आहे, लसूण घ्यायचे आहे आणि हिरवी मिरची आपल्याला घ्यायची आहे. तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची 1 किंवा 2 घेतलात तरी चालेल. कारण का आपण मालवणी मसालासुद्धा किंवा इतर मसालेसुद्धा आपल्याला घालायचे आहेत. तर खलबत्त्यामध्ये आपण हे आलं, लसूण, हिरवी मिरची चांगलं कुटून घ्यायचं आहे. आणि जर तुमच्याकडे पेस्ट असेल तर तुम्ही वापरलात तरी चालेल, पण ताजी आलं लसूणची पेस्ट वापरा, त्यामुळे छानपैकी चव लागेल. आता मला कढीपत्ता घ्यायचा आहे, तर मी कढीपत्ता घेतलेले आहेत 10 असे कढीपत्ता. आणि त्याचबरोबर मी सकाळी भिजवलेले हे मसूर अर्धा कप घेतलेले अख्खा मसूर आहे. आता मी हे स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे 2 ते 3 वेळा. चांगले धुवून घ्या आणि व्यवस्थित धुवून झाल्यानंतर त्या पाण्यामध्ये थोड्या वेळ ठेवू शकतात जो बाकीच्या गोष्टी करेपर्यंत. तर चला तर मग सुरुवात करूया आता फोडणीला. तर मी हात वगैरे पुसून आता माझी तयारी चालू झालेली आहे. तर मी बासमती तुकडा तांदूळ घेतलेला आहे 1.5 कप. तर 1 कप मी तुम्हाला दाखवते मेजरमेंट. हा 1 पेला आहे पूर्ण. असा मी तुम्ही बघितलं असेल मी कसं केलेलं आहे. मी हे 1 कप घेतलेला आहे 1 पेला. आणि त्याचबरोबर तुम्हाला दाखवते हा बासमती तुकडा तांदूळ अशा प्रकारे असतो. तुमच्याकडे जो काही तांदूळ असेल ते तुम्ही वापरू शकता. आणि अर्धा म्हणजे टोटल 1.5 पेला तांदूळ घेतलेला आहे 3 माणसांसाठी. भरपूर होतो आणि त्याच्यामधला सुद्धाही भात उरतो. तर 3 किंवा 4 जणांना आरामात होतो. तर असं मी घेतलेलं आहे. आणि आता मी कढईमध्ये हे 1.5 पेला तांदूळ घेतलेले आहे आणि पाण्याने 2 ते 3 वेळा चांगले धुवून घेतलेले आहेत. अगोदर तांदूळ भिजवण्याची अजिबात गरज नाही आहे. जसं की बासमती अख्खा तांदूळ 20 मिनटं भिजवावा लागतो, अजिबात असं नाही. तर आज मी कुकरमध्ये अख्खा मसूर पुलाव बनवणार आहे. तेल चांगलं 2 ते 3 चमचे घाला. तेल गरम झाल्यावर मी जिरं घातलेलं आहे 1 छोटा चमचा. त्यामुळे अख्खे खडे मसाले घातलेले आहेत. चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, म्हणजे तमालपत्र सगळ्या गोष्टी. आणि त्याचबरोबर कढीपत्ता, उभे चिरलेले कांदे घालायचे आहेत आणि कांदे चांगले परतून घ्यायचे आहेत. जास्तही लालसर करायचे नाही आहेत. आणि त्याचबरोबर टोमॅटोसुद्धा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो बरोबर आणि अख्खा मसाले आहेत तर तेलामध्ये चांगले परतून घेतलेले आहे. आणि मी स्लो गॅसवर
कुकरचं झाकण ठेवलेलं आहे आणि त्याचबरोबर पाणी गरम करणार आहे. तर 1.5 पेला तांदूळ घेतलेले आहेत. त्यासाठी त्याच पेलाचं प्रमाण मी 3 पेला पाणी घेतलेलं आहे. चांगलं कडकडीत गरम करायचं आहे. आपला टोमॅटो चांगला मऊ झालेला आहे, तुम्ही बघू शकतात. आणि आपण खलबत्त्यामध्ये जी आलं लसूण हिरवी मिरची ठेचलेली ती आपल्याला सगळी घालायची आहे. 1 चमचा होते. तर आपण आलं लसूण चांगलं तेलामध्ये परतून घेऊया. छान असा वास येतो. त्याचबरोबर मी मालवणी मसाला घातलेला आहे, लाल तिखट घातलेलं आहे, हळद आणि माझ्याकडे किचन किंग मसाला आहे तोही वापरलेला आहे. गरम मसालासुद्धा वापरलेला आहे. हिंग घालायचं, त्यामुळे चव खरंच चांगली लागते आणि पोटासाठी सुद्धा चांगलं आहे. चवीनुसार मीठ, पण मीठ मी जेवढं भात घेतो तांदूळ घेतो त्याचप्रमाणे मी मीठ घालते. म्हणजे 1.5 कप म्हणजे 1.5 पेला मीठ असेल, जरी तांदूळ असतील तर 1.5 मीठ घालते, 1.5 चमचा मीठ घालते. सगळं तेलामध्ये मसाला चांगला परतून घ्या आणि झाकण ठेवायचं स्लो गॅसवर 7-8 मिनटं. आणि तुम्ही बघू शकता छानपैकी कलर आलेला आहे. आणि भिजवलेली अख्खा मसूर डाळ ती आपल्याला घालायची आहे. भिजवलेले तांदूळ घालायचे आहेत आणि चांगलं परतून घ्या. अख्खा मसूर आणि तांदूळ मसाल्यामध्ये चांगले परतून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. चांगलं एकजीव करा म्हणजे मसाला सगळ्या भाताला लागेल. तुम्ही बघू शकता छानपैकी भाताला लागलेला आहे मसाला. आणि कडकडीत गरम केलेलं पाणी आपल्याला घालायचं आहे. मिक्स करून घ्या. आणि त्याचबरोबर काही मसाले आपण मसाले चव हे सगळं चेक करा. तुम्ही बघू सगळं ढवळून झाल्यानंतर आपल्याला मुठभर अशी कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर खूप अशी घाला, त्यामुळे कोणत्याही पुलावला किंवा भाजीला चव छान लागते. तर कोथिंबीर स्वच्छ धुवून चांगली चिरून घ्या आणि बारीक अशी चिरा मस्तपैकी. आणि मग आपल्याला घालायची आहे अख्खा मसूर पुलावमध्ये. तर असं हे चिरून घेत आहे चॉपिंग बोर्डवर. आणि मी कुकरमध्ये आता मी मसूर पुलावमध्ये कोथिंबीर घालत आहे. तर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पाण्याचं प्रमाण एकदम योग्य आहे. झाकण लावायचं कुकरचं आणि 3 शिट्ट्या आपल्याला करायच्या आहेत, 2 किंवा 3. आता मी पापड तळणार आहे. मसूर पुलावबरोबर पापड छान लागतो. तर कोणतेही पापड घ्या आणि चांगलं तेल गरम झाल्यावर कडेकडेने सगळीकडून पापड भाजून घ्या. असं हे पापड चांगलं भाजून घेतलेलं आहे. आणि हा घरगुती पापड आहे, जावेच्या बहिणीने दिलेला. तर तिचा बिझनेस आहे, तर ती मी वापरत आहे पापड. तर कोणाला पाहिजे असेल तर नक्की सांगा कमेंटद्वारे, तर तुम्हाला तुमच्या घरपर्यंत पोचेल पापड. तर त्याचबरोबर हिरवी मिरची घेतलेली आहे, तेलामध्ये चांगली परतून घेतलेली आहे. चांगलं असं मिरची भाजा तेलात. ॲक्च्युली माझा नवरा खूप छानपैकी तिखट मिरची छान भाजतो. तर आज त्याला यायचं नव्हतं म्हणून मी माझी ड्युटी लागलेली मिरची आणि पापडची. तर चला तर मग आपला मख्खा मसूर पुलाव छानपैकी रेडी झालेला आहे. कुकर थंड झालेला आहे. वाह, काय अख्खा मसूर छान दिसत आहे. तर नक्की ट्राय करा. आजच अख्खा मसूर भिजत घाला 7 ते 8 तास आणि संध्याकाळच्याच दिवशी तुम्ही हा करू शकता किंवा टिफिनला सुद्धा. आपला रेडी झालेला आहे. सगळ्या गोष्टी व्यवस्थित रितसर सांगितलेल्या आहेत. मसूर पुलाव आहे, एकदम आपल्या घरच्याच तांदळाचा मी वापर केलेला आहे. बासमती तुकडा ह्या तांदूळ वापरलेला आहे. आणि बासमती तुकडा मी 1.5 कप घेतलेला, त्यासाठी मी 3 कप पाणी घेतलेलं आहे. आणि गरम पाणी आपल्याला वापरायचं आहे. त्याचबरोबर कोशिंबीर केलेली आहे आणि माझ्या नवऱ्याने केलेले आहे. पापड केलेले आहेत आणि त्याचबरोबर तिखट अशी मिरची बनवलेली आहे. चला तर मी टेस्टिंग दाखवते.
इतकी छान झाली आहे. पोटभरीचं असं हे जेवण आहे. आणि आता एक्झाम चालू झाले आहेत लहान मुलांचे, तर त्यांच्यासाठी सुद्धा ही साधं असं मसूर पुलाव आहे, कमी तिखट आहे आणि नक्की ट्राय करा. त्यांनाही लहान मुलांना आवडेल वेगवेगळे, तर नक्की ट्राय करा मसूर पुलाव. तर संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. ब्लेस यू. थँक्यू. शुभरात्री सर्वांना.